1.3 द कॉप अँड अँथेम पोलीस व प्रार्थना गीत. ओ हेनरी यांची ही स्टोरी आहे. यांनी लिहिलेली ही स्टोरी आहे. सोफी लेफ्ट हिज बेंच अँड स्ट्रोल्ड आउट ऑफ द स्क्वेअर अँड अक्रॉस द लेवल सी ऑफ अस्फॉल्ट वेअर ब्रॉडवे अँड फिफ्थ अव्हेन्यू फ्लो टुगेदर. सोफी आपल्या बेंचवरून उठला आणि रमतगमत त्या ठिकाणी डांबरी रस्ता ओलांडून ब्रॉडवे आणि 5वा अव्हेन्यू ज्या ठिकाणी हे रस्ते एकत्रित येतात त्या चौकातून तो बाहेर पडला. अप ब्रॉडवे ही टर्न्ड अँड स्टॉप्ड ॲट अ लक्झरियस कॅफे. आता ब्रॉडवे करून तो वरच्या दिशेला गेलेला आहे आणि एका महागड्या अशा कॅफेजवळ तो थांबला. सोफी हॅड कॉन्फिडन्स इन हिमसेल्फ फ्रॉम द लोएस्ट बटन ऑफ हिज वेस्ट अपवॉर्ड. आता सोफीला त्याच्या कोटाच्या सर्वात खालच्या बटनपासून ते अगदी वरपर्यंत स्वतःवर विश्वास होता. ही वॉज शेवन, त्याने दाढी केलेली होती. अँड हिज कोट वॉज ट्रिम अँड हिज नीट ब्लॅक बो हॅड बीन प्रेझेंटेड टू हिम बाय अ लेडी मिशनरी ऑन थँक्सगिव्हिंग डे. त्याने छानपैकी दाढी केलेली आहे. त्याचा कोट जो होता घातलेला तो देखील छान होता, ठाकठीक असा पद्धतीचा होता. आणि थँक्सगिव्हिंग डेच्या दिवशी त्याला एका मिशनरी स्त्रीनं भेट दिलेला एक छानसा गळ्याजवळ लावणारा जो काळा बो असतो तो त्याने लावलेला होता. आता थँक्सगिव्हिंग डे जो काय आहे तर नोव्हेंबरच्या 4थ्या गुरुवारी धार्मिक उत्सव आणि कौटुंबिक पारंपरिक जेवण अशा प्रकारचा एक साजरा करण्यात येणारा आभार प्रदर्शनाचा दिवस. तर त्या दिवशी एका स्त्रीनं या ठिकाणी त्या सोफीला तो बो जो आहे तो दिला होता. इफ ओनली ही कुड रीच अ टेबल इन द रेस्टॉरंट अनसस्पेक्टेड सक्सेस वुड बी हिज. आता काय करायचं तर त्याला फक्त कोणत्याही प्रकारची शंका न येता रेस्टॉरंटमधल्या एका टेबलपर्यंत त्याला फक्त पोहोचायचं होतं. तिथे पोहोचला की तो यशस्वी होणार होता. द पोर्शन ऑफ हिम दॅट वूड शो अबाउट द टेबल वूड रेज नो डाऊट इन द वेटर्स माइंड. आता टेबलावर त्या खुर्चीवर बसल्यानंतर टेबलाच्या वरून दिसणारा जो त्याचा शरीराचा भाग होता तो वेटरच्या मनास शंका कोणत्याही प्रकारची येणार नव्हती. कारण कोट पण छान होता, अगदी दाढी वगैरे केलेली होती, म्हणजे नीटनेटका आणि चांगल्या घरातला हा व्यक्ती आहे हे दिसून येणार होतं. अ रोस्टेड मला डक थॉट सोफी. आणि त्यानं मग विचार करायला सुरुवात केली की एक गावठी मलाड जातीचं बदक जे आहे त्याचं भाजलेलं मांस, त्यानंतर वुड बी अबाउट द थिंग विथ बॉटल ऑफ वाईन अँड देन सम चीज, अ कप ऑफ कॉफी अँड अ सिगार. त्याने मनातल्या मनात सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या की मलाड बदकाचं भाजलेलं मांस म्हणा किंवा एक वाईनची बॉटल आणि त्यानंतरचं थोडंसं चीज, एक कप कॉफी आणि सिगार. सगळा विचार करून ठेवला की आपण टेबलवर गेल्यानंतर काय काय मागणार. $1 फॉर द सिगार वुड बी इनफ. आता सिगारचा $1 ठीक होता, कम्फर्टेबल होता त्याच्यासाठी. द टोटल वुड नॉट बी सो हाय आज टू कॉल फोर्थ एनी एक्स्ट्रीम ऑफ रिव्हेंज फ्रॉम द कॅफे मॅनेजमेंट. मग त्याने विचार केला की $1 सिगारचा किंवा तो मलाड बदकाचं जे भाजलेलं मांस आहे, वाईनची बॉटल आहे, चीज आहे, कॉफी आहे, तर ह्या गोष्टींचा एकूण जो होणारा बिल जो आहे हा बिल फार जास्त नसेल की कॅफेचा मालक संतापून काहीतरी जास्त पनिशमेंट देऊ शकतो. अँड यट द मीट वूड हॅव लिव्ह हिम फील अँड हॅपी फॉर द जर्नी टू हिज विंटर आयलँड. आता विंटर आयलँड जे काय आहे ते हिवाळी बेट आहे, म्हणजे एक तुरुंग आहे. त्याला त्या तुरुंगापर्यंत पोचायचं आहे. कारण पुढील जे 3 महिने आहेत या 3 महिन्यांमध्ये अतिशय थंडी असणार आहे आणि कदाचित ह्याला राहायला तर जागा नाही. त्यामुळे कदाचित त्याचं जे बेंच म्हणजे त्याचं घर आहे तिथे जर हा उघड्यावर राहिला तर तो मरण्याची दाट शक्यता होती. आणि म्हणून ज्या ठिकाणी मला निवाऱ्याची सोय होईल, खाद्यपदार्थांची म्हणजे अन्नाची सोय होईल असा पद्धतीचा एकच बेट होता, हिवाळी बेट, की ज्या ठिकाणी ते तुरुंग आहे. त्या तुरुंगात जर मी पुढे गेलो ते 3 महिन्यांपर्यंत मला राहायची सोय होईल आणि खाण्याची देखील व्यवस्था होऊ शकते. आणि याच्यासाठी तो प्रयत्न करतो आहे की जेणेकरून मला काय करायचं आहे, पोलिसांपर्यंत पोहोचता येईल, पोलीस मला घेऊन जातील आणि मला त्या हिवाळी बेटावर पोहोचता येईल. मग त्यानं काय विचार केला आहे की हे एवढं जे मी काही खाणार आहे आणि मग जी पनिशमेंट पुढे होईल ती हिवाळी बेटावर पोहोचेपर्यंत ते
मांस जे आहे ते पोट भरलेलं असेल किंवा मन तृप्त करेल एवढं माझ्यासाठी भरपूर झालेलं आहे. आता आपल्या लक्षात आलेलं आहे की सोफीचा इंटेन्शन काय आहे. त्याला काहीही करून 3 महिन्यांसाठी हिवाळी बेटावर म्हणजे त्या तुरुंगामध्ये जायचं आहे. बट आज सोफी सेट फूट इनसाइड द रेस्टॉरंट डोअर द हेड वेटर्स आय फेल अपॉन हिज टॅटर्ड ट्राउझर्स अँड डेकडंट शूज. परंतु जेव्हा तो रेस्टॉरंटच्या दरवाजात उभा राहिला सोफी, त्याच वेळेस मुख्य जो वेटर असतो त्याची नजर अगदी बरोबर त्याच्या फाटक्या पॅन्टीवर आणि जीर्ण अशा खराब झालेल्या बुटांवर पडली. स्ट्रॉंग अँड रेडी हँड्स टर्न हिम अबाउट अँड कन्वेड हिम इन सायलेन्स अँड हेस्ट टू द साईडवॉक अँड अवर्टेड मेनान्स्ड मलाट. आता या मुख्य असणाऱ्या वेटरनं काय केलं तर आपलं भक्कम मजबूत आणि तयारच हात होते. त्याने बघितल्यानंतर लक्षात आलं की हा या रेस्टॉरंटमध्ये येण्याच्या लायकीचा नाही आणि लगेच ताबडतोब त्यानं सोफीला मागे वळवलं आणि त्याला हळूच बाहेर काढून घाईघाईनं आपल्या रस्त्याच्या बाजूला घेऊन गेलेला आहे. त्यामुळे तो तिथे गेल्यानंतर मलाड बदक जो आहे तो बदकाचा मांस हा खाणार होता. मग त्या बदकाच्या नशिबातला एक लाजिरवाणा धोका जो आहे तो या ठिकाणी टळलेला आहे. सोफी टर्न ऑफ ब्रॉडवे. आता सोफीनं काय केलं आहे तर ब्रॉडवेच्या विरुद्ध दिशेला तो आता वळलेला आहे. इट सीम्ड दॅट हिज रूट टू बी कविटेड आयलँड वॉज नॉट टू बी ॲन इझी वन. त्याला ज्या आपल्या आवडत्या बेटाकडे जायचं आहे त्याचा मार्ग काही आता सोपा नाही हे त्याच्या लक्षात आलं. सम अदर वे ऑफ एंटरिंग द लिंबो मस्ट बी डिवाइज. आता काय करायला लागणार आहे तर त्या तुरुंगात शिरण्यासाठी किंवा जाण्यासाठी आता दुसरी युक्ती शोधणं गरजेचं होतं. ॲट अ कॉर्नर ऑफ 6th Avenue, इलेक्ट्रिक लाईट्स अँड कनिंगली डिस्प्लेड वायर्स बिहाइंड प्लेट ग्लास मेड अ शॉप विंडो अट्रॅक्टिव्ह. आता त्याचा पहिला जो प्रयत्न होता तो फसलेला आहे. आता तो दुसरा तो प्रयत्न करत आहे. त्याने काय केलं तर 6व्या अव्हेन्यूच्या कोपऱ्यावर एक दुकान आहे आणि त्या दुकानामध्ये काचांचं त्या ठिकाणी काचा लावलेल्या आहेत. काचेच्या पलीकडे जे बल्ब आहेत विजेचे जे दिवे आहेत त्यांच्याखाली अतिशय छान पद्धतीनं वस्तू मांडलेल्या होत्या आणि त्या दुकानाची खिडकी फार आकर्षक दिसत होती. सोफी टूक अ स्टोन अँड डॅश्ड इट थ्रू द ग्लास. आता त्यानं काय केलं दगड घेतला आणि काचेवर फेकून मारला. पीपल केम रनिंग राऊंड द कॉर्नर अ पोलिसमॅन इन द लीड. आता सगळे लोक जे आहेत ते या ठिकाणी धावत आलेले आहेत आणि पुढे होता तो पोलीस. सोफी स्टूड स्टील विथ हिज हँड्स इन हिज पॉकेट्स अँड स्माइल्ड ॲट द साईट ऑफ ब्रास बटन्स. आता ब्रास बटन म्हणजे कोण तर पोलीस. सोफी अजूनही तिथेच शांतपणे उभा राहिलेला आहे. खिशामध्ये हात टाकून आहे पॉकेटमध्ये आपल्या आणि येणारा जो ब्रास बटन्स म्हणजे पोलीस जे आहे त्या पोलिसांकडे तो बघत उभा राहिलेला आहे. वेअर इज द मॅन दॅट डन दॅट इन्क्वायर द पोलीस ऑफिसर एजिटेडली. आता रागानं चिडूनच त्या पोलीस ऑफिसरने विचारलं की ज्या व्यक्तीनं हे केले तो हे करणारा माणूस कुठे गेलेला आहे. डोंट यू थिंक दॅट आय माईट हॅव हॅड समथिंग टू डू विथ इट सेड सोफी. तुम्हाला असं नाही वाटत आहे का की याचा माझ्याशी देखील काही संबंध असू शकतो. विथ सेड सोफी विथ अ फ्रेंडली व्हॉइस ॲज वन ग्रेट्स गुड फॉर्च्यून. अतिशय छान पद्धतीनं मैत्रीच्या स्वरात त्या ठिकाणी सोफीनं विचारलेलं आहे. जणू काही या शब्दानंतर ते माझ्यावर संशय घेतील आणि मला तुरुंगात जायला मिळेल. द पोलिसमॅन रिफ्यूज टू ॲक्सेप्ट सोफी वन ॲज अ क्ल्यू. आता एवढं त्यांनी क्ल्यू दिलेला आहे तरी देखील त्याला संशयित म्हणून देखील पोलिसांनी विचार केलेला नाही. मेन हू स्मॅश विंडोज डू नॉट रिमेन टू चॅट विथ द पोलीस. खिडक्या फोडणारी माणसं जी असतात ती पोलिसांशी गप्पा गोष्टी करत बसत नाहीत. दे टेक टू देअर हिल्स. ते काय करतात पळून जातात. द पोलिसमॅन सॉ अ मॅन हाफ वे डाऊन द ब्लॉक रनिंग टू कॅच अ कार. आता त्याच वेळेस नेमकी ब्लॉकच्या अर्धा रस्त्यापुढे एक व्यक्ती जी आहे ती गाडी पकडण्यासाठी धावत जाणाराही त्यांना व्यक्ती दिसलेली आहे. विथ ड्रॉन क्लब ही जॉईन इन द परस्यूट. आणि आपला दंडुका घेतला काठी घेतली आणि त्याचा पाठलाग करायला पोलीस लागलेले आहेत.
सोफी with disgust in his heart drifted along twice unsuccessful. आता मात्र दोनदा अपयशी झालेला हा सोफी जो आहे तो मनातल्या मनात फार त्याला राग आलेला आहे, चडपडत तो बसलेला आहे आणि तो पुढे चालायला लागला. त्याला खूप राग आलेला आहे. ऑन द अपोजिट साईड ऑफ स्ट्रीट वॉज अ रेस्टॉरंट ऑफ नो ग्रेट प्रिटेन्शन्स. रस्त्याच्या विरुद्ध बाजूला साधं असणारं एक रेस्टॉरंट त्यानं बघितलं. इट कॅटर्ड टू लार्ज ॲपिटाईट्स अँड मॉडेस्ट पर्स्यूज. आता पोट भरून ज्यांना खायचं आहे पण खिशामध्ये पैसे कमी आहेत, पोट भरून खाता येईल त्यांना अशी ती भूक भागवणारं रेस्टॉरंट होतं. इट्स क्रॉकरी अँड ॲटमॉस्फिअर वेअर थिक, इट्स सूप अँड नॅपरी थीम. आता तिथलं जे जेवणाचा पदार्थ असतील किंवा वातावरण जे आहे ते छान होतं, पण तिथलं सूप म्हणा किंवा मेजवरील जे कापड आहे ते मात्र कसं होतं, थोडंसं पातळ प्रकारचं होतं, म्हणजे क्वालिटी जी आहे ती कमी पाहायला मिळेल. इन टू दिस प्लेस सोफी बिटूक हिमसेल्फ विदाऊट चॅलेंज. आता तिथे त्याने काय केलं आहे, कोणत्याही प्रकारच्या अडचणी त्याला आलेल्या नाहीत सोफीला आतमध्ये प्रवेश करण्यासाठी. ॲट द टेबल ही सॅट. तो त्या ठिकाणी टेबलावर बसलेला आहे. अँड कन्झ्युम बीफस्टिक, फ्लॅपजॅक्स, डोनट्स अँड पाय. हे सगळे खाद्यपदार्थ आहेत, त्यांनी ते मागवलेले आहेत. अँड देन ही टोल्ड द वेटर द फॅक्ट दॅट मायन्युटेस्ट कॉईन अँड हिमसेल्फ वेअर टोटल स्ट्रेंजर्स. आता हे खाऊन वगैरे त्याचं झालेलं आहे. खाल्ल्यानंतर त्याने वेटरला सांगितलं की माझ्याकडे पैसे नाहीत. नाऊ गेट बिझी अँड कॉल अ कॉप सेड सोफी. स्वतःनंच सांगितलं सोफीनं की आता काय कर, लवकर पोलिसांना बोलव. अँड डोंट कीप अ जेंटलमॅन वेटिंग. आणि माझ्यासारख्या सद्ग्रस्त व्यक्तीला वाट बघायला लावू नकोस. नो कॉप फॉर यू सेड द वेटर. वेटरनं आणखीन उलट सांगितलं की तुझ्यासाठी पोलीस नको. विथ अ व्हॉइस लाईक बटर केक्स अँड आय लाईक द चेरी इन द मॅनहॅटन कॉकटेल. हे कॉन. आता हे जे बोलत असताना तो कसा होता, तुझ्यासाठी पोलीस बोलायची गरज नाही हे बोलताना लोण्यासारखं अगदी केक म्हणजे मऊ आवाजात. आणि मॅनहॅटन कॉकटेल मधल्या जे चेरी जे असते त्या चेरीचा कलर लाल आहे, तर रागाने त्याचे डोळे जे आहेत ते लाल झाले होते, पण बोलण्यामध्ये मात्र त्याच्या मृदुता होती. नीटली अपॉन हिज लेफ्ट इयर ऑन द कॅलस पावमेंट टू वेटर्स पिच्ड सोफी. आता काय केलं आहे बघा, पोलिसांना बोलव सांगते तर त्यांनी म्हटलं नाही, पोलीस बोलायची गरज नाही. अतिशय व्यवस्थित पद्धतीनं त्याचा जो डावा कान आहे त्या डाव्या कानावर तो पडेल असं नेऊन त्याला आदळलेलं आहे, फेकलेलं आहे या सोफीला. ही अराउज जॉईंट बाय जॉईंट अ कार्पेंटर्स रूल ओपन्स अँड डस्टेड हिज क्लॉथ्स. आता यानं काय केलेलं आहे, त्याला आपटलेलं आहे. जशा पद्धतीनं एक सुताराकडे मोजमानाची पट्टी जी असते ना ती उघडते ना अशी, त्या पद्धतीनं आपला एक अवयव तो उलगडत असं उठला आणि आपले कपडे झटकले. अरेस्ट सिम नाऊ बट अँड इल्युसिव्ह ड्रीम. आता हे जे स्वप्न आहे की पोलिसांनी पकडून आपल्या तिकडे नेऊन टाकायचं आहे, आता ते स्वप्न मात्र फारच कठीण व्हायला लागलेलं होतं. द आयलँड सीम्ड व्हेरी फार अवे. बेट मात्र आता खूप दूर राहिल्यासारखं वाटत होतं. त्याचं स्वप्न काही आता पूर्ण होत नाही असं त्याला वाटलं. अ पोलिसमॅन हू स्टूड बिफोर अ ड्रग स्टोअर 2 डोअर अवे लाफ्ड अँड वॉक डाऊन द स्ट्रीट. त्या 2 ब्लॉकच्या पलीकडे एक औषधाचं दुकान होतं आणि त्याच्यासमोर एक पोलीस उभा होता. त्याने पण त्याच्याकडे बघितलं की याची काय अवस्था केलेली आहे. तो बघितला, हसला आणि तिथून निघून. सोफी वॉज सीज्ड विथ अ सडन फिअर दॅट सम ड्रेडफुल एन्चantमेंट हॅड रेंडर्ड हिम इम्युन टू अरेस्ट. आता त्याच्या मनामध्ये मात्र या ठिकाणी एक विचार आलेला आहे की कुठली तरी एखादी भयंकर जादू आहे की जी आपल्याला अटक होण्यापासून प्रतिबंध करत आहे. ही वॉज इन अ स्टेट ऑफ पॅनिक अँड व्हेन ही केम अपॉन अनदर policeman lunging grandly in front of a glittering theater, he caught at the immediate straw of disorderly conduct. आता हा विचारच त्याच्या मनामध्ये होता आणि तो घाबरलेला होता थोडासा. अशातच त्याला
एक शानदार थिएटरसमोर आणखीन एक पोलीस जो आहे तो निवांतपणे फिरत आहे हे त्याला दिसलेलं आहे. आणि लगेच या सोफीनं काय केलं तर बेशिस्त वर्तन करायला सुरुवात केलेली आहे. त्याला ती संधी मिळालेली आहे. ऑन द साईडवॉक सोफी बिगॅन टू एल ड्रंकर्ड ग्लिवरिश ॲट द टॉप ऑफ हिज हार्श व्हॉइस. आता लगेच त्यानं काय ॲक्टिंग सुरू केलेली आहे तर खूप दारू त्या ठिकाणी घेतलेली एखादी व्यक्ती जी आहे त्या पद्धतीनं तो वागायला लागलेला आहे आणि मोठ्यानं बरडू लागलेला आहे. काही वेळ असं बोलायला त्यानं सुरुवात केली आहे. मोठ्यानं ओरडून बोलायची सुरुवात केली आहे. ही डान्स्ड, हाऊल्ड, रेव्ड अँड अदरवाईज डिस्टर्ब्ड द स्काईज. तो आता नाचायला लागला आहे. आता ओरडत होता ना, तर ओरडताने काय केलं आहे तो लगेच नाचायला लागलेला आहे, ओरडू लागलेला आहे, बडबडू लागलेला आहे आणि सगळं वातावरण जे त्याने बिघडवून टाकलेलं आहे. द पोलिसमॅन मिअरली ट्विल्ड हिज क्लब, turned his back to Sophie and remarked to a citizen. पोलिसांना काय केलं, आपला दंडुका फिरवलेला आहे. दांडका जो आहे, काठी जी आहे ती फिरवली आणि सोफीकडे बघून त्याने पाठ फिरवलेले आहे आणि एका व्यक्तीला तो म्हणाला, दिस वन ऑफ द एल लॅड्स सेलिब्रेट द गुज एज दे गिव्ह टू द हॅटफोर्ड कॉलेज. नॉयझी बट नो हार्म. वी हॅव इन्स्ट्रक्शन्स टू लेट देम बी. हार्टफोर्ड नावाचं कॉलेज जे आहे त्या कॉलेजला 0 गुणानं हरवलेलं आहे आणि त्याचा आनंद साजरा करताना हा कदाचित एल कॉलेजचा कोणीतरी विद्यार्थी दिसतो आहे. तो दंगा करतोय पण बाकी काही उपद्रव इतरांना त्रास देत नाही. त्यामुळे त्यांना काही न करण्याचं आदेश जो आहे, इन्स्ट्रक्शन जे आहेत ते आम्हाला दिले गेलेले आहेत. डिस्कन्सोलेट सोफी स्टॉप्ड हिज अनअवेलिंग रॅकेट. आता निराश झालेला जो सोफी आहे त्यानं काय केलं आहे, आपलं फुकट गेलेला मात्र ही जी कृती आहे, उपद्रव जो आहे तो थांबवलेला आहे. वुड नेवर अ पोलिसमॅन ले हँड्स ऑन हिम. एखादा पोलिसाला कधी पकडणार नव्हता का. इन हिज फॅन्सी द आयलँड सीम्ड ॲट अनअटेनेबल आर्केडिया. त्याच्या कल्पना विलासातलं बेट म्हणजे एखाद्या न सापडणारं न मिळणारं नंदनवन होतं, अशी परिस्थिती आता निर्माण होत होती. ही बटन्ड हिज थिन कोट अगेन्स्ट द चिलिंग वाइंड. आता थंडगार वारा सुटलेला आहे आणि त्याचं रक्षण, आपल्या शरीराचं रक्षण करण्यासाठी त्याने आपला पातळ कोट जो आहे त्याचे बटन बंद केले. इन अ सिगार स्टोअर ही सॉ अ वेल ड्रेस मॅन लाइटिंग अ सिगार ॲट द स्विंगिंग लाईट. लगेच ताबडतोब एका सिगारेटच्या दुकानामध्ये एका लटकणाऱ्या दिव्याखाली एक छानपैकी पोशाख केलेला माणूस जो आहे तो सिगारेट पेटवताना त्याला दिसलेला आहे. ही हॅड सेट हिज सिल्क अम्ब्रेला बाय द डोअर ऑन एंटरिंग. त्या व्यक्तीनं आपली जी सिल्कची रेशमी छत्री जी आहे ती दरवाजावरच शिरताना समोर ठेवली होती. सोफी स्टेप्ड इनसाइड, ग्रॅब्ड द अम्ब्रेला अँड सॉन्टर्ड ऑफ विथ इट स्लोली. आणखीन एक प्रयत्न या ठिकाणी त्याने सुरू केलेला आहे की सोफी आत गेला आणि त्याने ती छत्री घेतली आणि शांतपणे रमत गमत तिथून तो बाहेर पडला आहे. द मॅन ॲट द सिगार लाईट फॉलोड हेस्टिली. आता जो सिगार पेटून तिथं उभा होता त्यानं बघितलं की आपली छत्री घेऊन तो चाललेला आहे आणि लगेच हा लाईटजवळचा माणूस जो आहे तो घाईघाईनं त्याच्या मागून निघालेला आहे. माय अम्ब्रेला ही सेड स्टर्नली. तो कठोर आवाजातच म्हणाला की ही माझी छत्री आहे. ओ इज इट, स्नियर्ड सोफी, ॲडिंग इन्सल्ट टू पेटी लार्सनी. वेल, वाय डोंट यू कॉल अ पोलिसमॅन. आय टूक इट युअर अम्ब्रेला. वाय डोंट यू कॉल अ कॉप. देअर स्टँड्स वन ऑन द कॉर्नर. त्याला ती संधीच पाहिजे होती, त्याने लगेच सुरुवात केली असं का. आणि थोडंसं त्याला रागवतच किंवा उपहासानं त्याला खिजवीत सोफीनं विचारलं, मग एक काम कर, पोलिसांना बोलव. मी तुझी छत्री घेतली ना, मग पोलिसांना का बोलवत नाहीस. तिथे कोपऱ्यावर उभा आहे बघ पोलीस. द अम्ब्रेला ओनर स्लोड हिज स्टेप्स. छत्रीचा मालक जो आहे त्यानं आपली चाल मंदावलेली आहे, हळूहळू चालायला लागला आहे. सोफी डीड लाईक वाईज. आता सोफी देखील त्याच पद्धतीनं चालू लागलेला आहे, शांत हळूहळू चालायला लागलेला आहे. विथ अ प्रिमोनिशन दॅट लक वूड अगेन रन अगेन्स्ट हिम.
मनामध्ये त्याच्या विचार यायला लागलेत, कटू विचार, की कदाचित पुन्हा एकदा आपले नशीब उलटे फिरणार. द पोलिसमॅन आयड ॲट टू क्युरियसली. पोलीस जो आहे, या पोलिसाचं लक्ष मात्र दोघांकडेही त्यांनी कुतूहलानं बघितलेलं आहे. ऑफकोर्स सेड द अम्ब्रेला मॅन. का नाही, नक्कीच. वेल, यू नो हाऊ दिस मिस्टेक्स ऑकर इफ इट्स युअर अम्ब्रेला. जरी तुमची छत्री असेल तर अशा चुका कशा घडू शकतात हे तुम्हाला माहितीच असेल. आय होप यू विल एक्सक्यूज मी. मला असं वाटतं की तुम्ही मला माफ कराल अशी आशा आहे. आय पिक्ड इट अप दिस मॉर्निंग इन अ रेस्टॉरंट. इफ यू रेकग्नाइज इट ॲज युअर्स, वाय आय होप यू विल. ही छत्री जी आहे ती सकाळीच मला एका मधून ती मी उचलली, पण तुमची छत्री तुम्ही ओळखलीच असेल, तर मग मला असं वाटतं. ऑफकोर्स इट्स माइन, सेड सोफी सॅव्हेजली. सोफीने सांगितलं की अर्थातच माझी आहे, असं तो रागावून म्हणालेला आहे. द एक्स अम्ब्रेला मॅन रिट्रीटेड. आता हा जो छत्री माझी आहे म्हणणारा जो मनुष्य होता, व्यक्ती होता, तो माघारी गेलेला आहे, वळलेला आहे. द पोलिसमॅन हरीड टू असिस्ट अ टॉल ब्लॉन्ड इन ॲन ओपेरा क्लॉक अक्रॉस द स्ट्रीट इन फ्रंट ऑफ अ स्ट्रीट कार दॅट वॉज अप्रोचिंग 2 blocks अवे. 2 ब्लॉक अंतरावरून स्ट्रीट कार येताना बघून पोलीस पलीकडच्या रस्त्यावर तो जो ऑपेरा झगा घातलेला उंच ब्लॉन्ड जो आहे त्याला मदती करायला गेलेला आहे. ब्लॉन्ड याचा अर्थ फिकट पिवळ्या केसांची व्यक्ती. सोफी वॉक्स ईस्टवर्ड थ्रू अ स्ट्रीट डॅमेज्ड बाय इम्प्रूव्हमेंट्स. आता सोफी जो आहे तो पूर्वेकडे वळेला आहे, दुरुस्तीमुळे खराब झालेल्या त्या रस्त्यांच्या दिशेने तो निघाला. ही हर्ड द अम्ब्रेला अँग्रीली इन टू द एक्सकव्हेशन. त्यानं रागानं ती छत्री खड्ड्यात फेकली. ही मटड अगेन्स्ट द मेन हू वेअर हेल्मेट्स अँड कॅरी क्लब्स. तो काहीतरी बडबडलेला आहे की ज्या व्यक्ती हेल्मेट घालतात किंवा दंडुके जे घेतात, म्हणजे दांडकं घेतात, एक प्रकारे पोलीस, तर अशा लोकांना तो काहीतरी रागानं बडबडलेला आहे. बिकॉज ही वॉन्टेड टू फॉल इन टू देअर क्लचेस दे सीम्ड टू रिगार्ड हिम ॲज अ किंग हू कुड डू नथिंग रॉंग. कारण त्याला त्या व्यक्तींच्या तावडीत सापडायचं होतं, त्याची ती इच्छा होती, पण ते मात्र ह्याला असं वागत होतं की हा कधीही चुकीचं न वागणारा राजा, अशा पद्धतीने ते समजत होते. ॲट लेंथ सोफी रिच्ड वन ऑफ द अव्हेन्यूज टू द ईस्ट वेअर द ग्लिटर अँड टर्मॉईल वॉज बट फेंट. आता तो थोडंसं चालत पुढे गेलेला आहे. जगमगाट किंवा गडबड कमी असणाऱ्या पूर्वेकडच्या एका रस्त्यावर तो आता पोहोचलेला आहे. ही ड्रॅग्ड हिमसेल्फ टुवर्ड्स मॅडिसन स्क्वेअर फॉर द होमिंग इन्स्टिंक्ट सर्वाइव्स इवन वेन द होम इज अ पार्क बेंच. आता त्याचं बाकडं हेच त्याचं घर होतं, तरी देखील तो आपल्या घराच्या ओढीनं त्या मॅडिसन चौकाच्या दिशेनं जाऊ लागलेला, जिथे त्याचा तो बाकडा आहे, तो बेंच आहे, त्या बेंचवर तो राहतो त्या ठिकाणी. बट ऑन अँड युजली क्वाईट कॉर्नर सोफी केम टू अ स्टँडस्टिल. एका अतिशय शांत वळणावर सोफी थांबलेला आहे. हिअर वॉज अन ओल्ड चर्च. ते एक जुनं चर्च होतं. क्वेंट अँड रॅम्बलिंग, विलक्षण आणि अवाढव्य, अँड गेबल्ड, निमुळत. थ्रू द व्हायोलेट स्टेन विंडो, एका जांभळट रंगाच्या खिडकीमधून अ सॉफ्ट लाईट ग्लोड, एक मंद असा प्रकाश येत होता. वेअर नो डाऊट द ऑर्गॅनिस्ट लॉयटर्ड ओव्हर द कीज. तिथून दिसत होतं की कुणीतरी एक ऑर्गॅनिस्ट जो आहे तो त्या स्वरपेट्यांवरून आपला जो हात आहे, बोटं जे आहेत अतिशय सफाईदारपणे त्या ठिकाणी वाजवत होता, फिरवत होता. मेकिंग शुअर ऑफ हिज मास्टरी ऑफ द कमिंग सॅबथ अँथेम. सभात यहुदी आणि ख्रिस्ती लोकांचा धार्मिक विधी पाळण्याचा आणि कामापासून दूर राहण्याचा दिवस. तर या दिवसासाठी त्या ठिकाणी तो प्रॅक्टिस करत होता. फॉर देअर ड्रिफ्टेड आउट टू सोफीज इयर स्वीट म्युझिक दॅट कॉट अँड हेल्ड हिम ट्रान्सफिक्टेड अगेन्स्ट द कॉन्व्होल्युशन्स ऑफ द आयर्न फेन्स. आता ते संगीत जे आहे ते कानाला त्याला गोड वाटू लागलं होतं, आणि ते कानावर त्याच्या पडल्यानंतर तो त्या कुंपणापाशी जागीच तो खिळून उभा राहिलेला आहे. तिथून त्याला हलवायचं वाटत नव्हतं.
द मून वॉज अबव फुल रेडियंट. चंद्र जो आहे हा पूर्ण तेजस्वी होता. व्हेकल्स अँड पेडिस्ट्रियन्स वेअर फ्यू. वाहने आणि रस्त्यावरून चालणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्या फार कमी होत्या. स्पॅरोज ट्विटर्ड स्लिपीली इन द eaves or a little while the scene might have been a country churchyard. आता चिमण्या ज्या आहेत या निद्रिस्त आवाजात लहान आवाजात चिवचिव करत असा त्या छतावर बसल्या होत्या. लवकरच ते दृश्य जे आहे एकंदरीत ते एखाद्या गावातल्या चर्च यार्डसारखं दिसू लागलं असतं. अँड द अँथेम दॅट द ऑर्गॅनिस्ट प्लेड सिमेंटेड सोफी टू अ आयर्न फेन्स, फॉर ही हॅड नो इट वेल इन द डेज व्हेन हीज life contains such things as mothers and roses and ambitions and friends and immaculate thoughts and colors. ते जे गाणं होतं ते जे प्रार्थना गीत होतं जो ऑर्गॅनिस्ट त्या ठिकाणी वाजवत होता ते ऐकण्यासाठी तो एका लोखंडी कुंपणाजवळ स्तब्ध उभा राहिला. त्याला हे गीत माहिती होतं कधीपासून, जेव्हा त्याच्या आयुष्यात त्याची आई होती, गुलाबाची फुलं होती, आशा आकांक्षा, मित्र परिवार होता, सद्विचार किंवा सद्वर्तनी लोक यांच्यासारख्या गोष्टी होत्या, तेव्हापासून हे प्रार्थना गीत त्याला माहिती होतं. द कंजंक्शन ऑफ सोफीज रिसेप्टिव्ह स्टेट ऑफ माइंड अँड द इन्फ्लुएन्सेस अबाउट द ओल्ड चर्च ब्रॉट अ सडन अँड वंडरफुल चेंज इन हिज सोल. आता त्या ठिकाणी सोफीच्या मनाची जी ग्रहण क्षमता आहे किंवा जुन्या चर्चचा जो प्रभाव आहे यांचा मिलाप झालेला आहे आणि त्याच्या हृदयामध्ये अचानकपणे एक विलक्षण आणि विस्मयकारक बदल त्या ठिकाणी घडून आलेला आहे. ही व्ह्यूड विथ रायझिंग हॉरर द पीट इन टू विच ही हॅड टम्बल्ड अँड डिग्रेडेड डेज, अनवर्दी डिझायर्स, डेड होप्स, रेक्ट फॅकल्टीज अँड बेस मोटिव्स दॅट मेड अप हिज एक्झिस्टन्स. आणि मग त्याच्या लक्षात आलं की जी अधोगतीची पातळी त्याने गाठली होती की ज्याच्यामध्ये त्याची जाणीव त्याला झालेली आहे आणि तो भयभीत झाला, त्याला खूप भीती वाटलेली आहे. हे अहवलनीचे दिवस म्हणजे चांगल्या व्यक्ती असून देखील लोक उभं करत नाही किंवा अयोग्य अवाजवी इच्छा असतील किंवा संपलेल्या भग्न झालेल्या अशा आशा असतील, नष्ट झालेली त्याची कार्यशक्ती आहे किंवा जीवनाचा जो हरवलेला उद्देश आहे, या संपूर्ण निगेटिव्ह ज्या थिंग्स आहेत किंवा जे विचार आहेत त्या विचारून त्याचं अस्तित्व जे आहे ते व्यापून टाकलेलं होतं. पॉझिटिव्ह होपफुल असं त्यानं काहीच क्रिएट केलेलं नव्हतं, सगळं संपलं होतं. And also in a moment his heart responded thrillingly to this strange mood. आता त्याच क्षणी त्याच्या ते लक्षात आलं की आपण काय वागतोय हे किती चुकीचं आहे. हे त्याच्या लक्षात आल्यानंतर त्याच्या हृदयानं त्या विचित्र मनस्थितीला उल्हासित असा प्रतिसाद दिलेला आहे की आपण चुकत आहोत. अ स्ट्रॉंग इम्पल्स मूड ही टू बॅटल विथ हिज डेस्परेट फॅक्ट. आता त्या इच्छाशक्तीनं, त्या तीव्र प्रेरणेनं त्याला या दुःखद असणाऱ्या वस्तुस्थितीला आपण तोंड देऊ शकतो ही भावना त्याच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. वूड पुल हिमसेल्फ आउट ऑफ द मायर अँड वूड मेक अ मॅन ऑफ हिमसेल्फ अगेन. आपण काय करू शकतो आता, तर अजूनही वेळ गेलेली नाही. आपण ह्या ज्या काही ही जी हताश अशी परिस्थिती आहे किंवा दळदळ जी आहे या दळदळीमधून आपण बाहेर निघू शकतो. ही वूड कॉन्कर द इव्हिल दॅट हॅड एन्स्लेव्ड हिम. आपल्यावर जी आपण गुलामगिरी करत आहोत त्या परिस्थितीवर आज देखील आपण लढू शकतो किंवा तिला मागे टाकू शकतो, जिंकू शकतो. देर वॉज टाईम. अजूनही वेळ गेलेली नाही. ही वॉज यंग यट. अजूनही तो तरुण आहे. ही वूड resurrect his old eager ambitions and pursue them without faltering. अजूनही आपण काय करू शकतो, तर आपल्या इच्छा आकांक्षा, पूर्वीच्या इच्छा आकांक्षा ज्या आहेत त्या पुन्हा जागृत करू शकतो किंवा न डगमगता आपण त्यांचा पाठपुरावा करू शकलो असतो किंवा करू शकतो. Those solemn but sweet organ notes had set up the revolution in him. तो ऑर्गॅनचा पवित्र आणि मधुर स्वर जो होता हा याच्या अंतर्मनामध्ये त्यांनी क्रांती घडून आणलेली होती की आपण ते दिवस कसे होते ज्यावेळेस आपण स्वतःच्या पायावर उभं होतं ते आपण निर्माण करू शकतो. टुमॉरो ही वूड गो इंटू अ रोअरिंग डाऊन टाऊन
डिस्ट्रिक्ट अँड फाइंड वर्क. त्याने ठरवलं मनात लगेच की आपण काय करत, उद्या त्या गजबजत्या शहरात जाऊन काम शोधू. अ फर इम्पोर्टर हॅड वन्स ऑफर्ड हिम अ प्लेस ॲज ड्रायव्हर. त्याला लगेच आठवलं की एका फर आयातदारानं त्याला ड्रायव्हरची नोकरी देऊ केली होती. ही वुड बी समबडी इन द वर्ल्ड. आता तो कोणीतरी बनेल त्या जगामध्ये. ही वूड. तो हा विचार करत असताना सोफी फेल्ट अ हँड लेड ऑन आर्म. सोफीला जाणवलं की आपल्या हातावर कोणीतरी हात ठेवलेला आहे. ही लुक्ड क्विकली अराउंड इनटू अ इम्पॅसिव्ह फेस ऑफ अ पोलिसमॅन. त्याने वळून बघितलं तर थंड चेहरा असलेला, निर्विकार चेहरा असलेला एक पोलीस त्याला त्याच्यासमोर दिसला. व्हॉट आर यू डुईंग हिअर? आज द ऑफिसर. त्याने विचारलं, तू इथे काय करत आहेस? नथिंग सेड सोफी. सोफी म्हणाला, काहीच नाही. देन कम अलॉंग सेड पोलिसमॅन. मग चल माझ्याबरोबर ये, असं पोलीस त्याला म्हणाला. 3 months ऑन द आयलँड सेड द मॅजिस्ट्रेट इन द पोलीस कोर्ट द नेक्स्ट मॉर्निंग. 3 महिने बेटावरील तुरुंगात. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस कोर्टातील न्यायाधीशानं सांगितलं. म्हणजे जेव्हा त्याला अटक करून जायचं होतं तेव्हा त्याला जाता आलं नाही, आणि जेव्हा त्यानं ठरवलं की मी काहीतरी नवीन करू शकतो, माझं अस्तित्व निर्माण करू शकतो, मला चांगलं माणूस बनायचं आहे, अशा वेळेस मात्र त्याला तुरुंगात जावं लागत आहे. तर अशा या कथा ज्या आहेत, ओ हेनरी यांच्या बऱ्याचशा कथा, अगदी काहीतरी चांगलं चांगलं होतं आणि मग काहीतरी वाईट होतं, किंवा खूप खूप चांगलं वाईट होत जातं आणि खूप चांगलं होतं. अशा कुठल्या पॉईंटला काय परिस्थिती निर्माण करू शकतात असं लेखन ओ हेनरी यांचं आहे. तर असं हा जो 1.3 आहे, द कॉप अँड द अँथेम, ही स्टोरी इथे संपते.